Welcome to the video lectures of subject switchgear and protection. So we have covered the three chapters. Now we start with the unit number 4, protection of alternator and transformer. In first three chapters, as our subject name indicates, the switchgear and protection. So different switchgear equipments are covered in the first three units. Now unit number 4 and unit number 5 is related with the protection system. That is, we have to use the different switchgear equipments for the protection of different equipment, that is the alternator, transformer, transmission line and bus bars. So in that fourth unit is the protection of alternator and the transformer. So in this chapter we have to study the protection of alternator, first part A, and part B is the protection of transformer. So in part A we have to see the what is meant by the alternator, then what are the different faults on the alternator, then different protection scheme applied for the protection of alternator, in that differential protection, then overcurrent protection, earth fault protection, then overheating protection and the field failure protection. So these are the different protection schemes applied for the protection of the alternator. And part B, protection of transformer, again in that we have to see the different faults, causes of the faults on the transformer and the protection scheme for the transformer. So in that, differential, overcurrent, earth fault and the overheating protections. Then again next point is the limitations of the differential protections. Then most important is the Buchholz relay. So Buchholz relay is used for the slowly developing faults, or it is also called as the insufficient faults, that is the slowly developing faults. So we have to see the construction, operation, merits, demerits of the Buchholz relay. And the last point is the introduction to the microprocessor based transformer protection. So total weightage for this unit is the 16 marks, and it can be divided into the two parts. Part A is the protection of alternator and part B is the protection of transformer. So similar points we have to see in both the parts, that is the different faults on alternator, similarly different faults on transformer, and protection scheme for the alternator, and the same protection scheme can be employed for the protection of the transformer. So these are the some similar points we have to study in the unit number 4. That is the protection of alternator and the transformer protection. So in that we have to see the first part is the protection of alternator. So protection of alternator, basically an alternator is an electrical generator that converts mechanical energy to the electrical energy in the form of alternating current. And alternator that uses the permanent magnet for its magnetic field is called as the magneto. And alternators in a power station driven by the steam turbines are called turbo alternators. And large 50 or 60 hertz three-phase alternators in power plants generate most of the world's electric power, which is distributed by the electrical power grids. So फोर्थ युनिट आहे जो आपला, तो प्रोटेक्शन ऑफ अल्टरनेटर आणि ट्रान्सफॉर्मर आहे. ऑलरेडी आपण तीन युनिट कंप्लीट केलेले आहेत. जे तीन युनिट्स असतील ते रिलेटेड विथ द स्विच गिअर्स असतील, आणि नेक्स्ट टू युनिट्स असतील, दॅट इज युनिट नंबर 4 अँड युनिट नंबर 5, हे रिलेटेड असतील प्रोटेक्शन रिलेटेड, म्हणजेच जे आपले सब्जेक्ट नेम आहे की स्विच गिअर अँड प्रोटेक्शन. सो फर्स्ट थ्री चॅप्टर्स इज रिलेटेड विथ द स्विच गिअर्स, अँड द remaining two, that is the fourth and fifth, is the related with the protection. So in that first is the protection of alternator and transformer. In that we have to study the protection of alternator. So alternator म्हणजे काय असेल, एक डिवाइस असेल दॅट कॅन कन्वर्ट द मेकॅनिकल एनर्जी इन टू द इलेक्ट्रिकल एनर्जी. So in modern power electric system consist of the alternators, transformers, station bus bars, transmission lines and other equipment, and it is desirable and necessary to protect each element from the variety of the fault conditions which may occur soon or the latter. So the protective relay discussed in the previous chapter, that is the third chapter,
can be employed to detect the improper behavior of any circuit element and initiate the corrective measures. So, as a matter of convenience, this chapter deals with the protection of alternator and transformer only, and the most serious faults on the alternator which require the immediate attention are the stator winding faults, and the major faults on the transformers are occurred due to the short circuits in the transformer or their connections. So the basic system used for the protection against these faults is the differential relay scheme, because the differential nature of the measurements make this system much more sensitive than the other protective system. So तुम्हाला माहिती आहे की पॉवर सिस्टीम जे आहे ते कन्सिस्ट असेल अल्टरनेटर, ट्रान्सफॉर्मर असतील, स्टेशन बस पार्ट्स असतील, ट्रान्समिशन लाईन्स असतील, डिस्ट्रीब्युशन लाईन्स असतील. तर हे एक होल पॉवर सिस्टीम असेल, आणि ही पूर्ण पॉवर सिस्टीम प्रोटेक्ट करण्याची काय असेल नेसेसिटी असेल टू अवॉइड द फॉल्ट कंडिशन्स ऑर द डिस्टर्बन्स ऑफ द इलेक्ट्रिसिटी. सो जी पूर्ण पॉवर सिस्टीम आहे, म्हणजेच अल्टरनेटर, ट्रान्सफॉर्मर असतील, स्टेशन बस पार, ट्रान्समिशन लाईन्स किंवा अदर इक्विपमेंट्स असतील, हे काय असताना आपल्याला प्रोटेक्ट केले पाहिजेत. आणि प्रोटेक्शनसाठी जे आपण थर्ड चॅप्टरमध्ये बघितले की रिले इज यूज टू सेन्स द फॉल्ट अँड इट विल सेंड कमांड टू द सर्किट ब्रेकर फॉर इट्स ऑपरेशन. सो ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला स्टडी करायचं आहे की प्रोटेक्शन ऑफ अल्टरनेटर आणि ट्रान्सफॉर्मर. प्रोटेक्शन ऑफ अल्टरनेटर, अल्टरनेटर बघितलं तर मोस्ट सेव्हिअर फॉल्ट कोणता असेल अल्टरनेटरवरती, तर स्टेटर वाइंडिंग फॉल्ट्स असतील. जो अल्टरनेटर असेल त्याचे जे वाइंडिंग्स असतील तर तो स्टेटर वाइंडिंग फॉल्ट असेल. आपल्याला माहिती आहे अल्टरनेटर स्टेटर आणि रोटर, दॅट मीन्स अन अल्टरनेटर यूजेस द परमनंट मॅग्नेट फॉर इट्स मॅग्नेटिक फील्ड, अँड द अल्टरनेटर इन अ पॉवर सिस्टीम ड्रिव्हन बाय द स्टीम टर्बाइन्स आर कॉल्ड द टर्बो अल्टरनेटर. सो अल्टरनेटर जर कन्सिडर केलेले असेल आपण, तर त्याच्यामध्ये मोस्ट डेंजर फॉल्ट कोणता असेल तो स्टेटर वाइंडिंग फॉल्ट असेल. आणि ट्रान्सफॉर्मर जर कन्सिडर केलेला असेल तर त्याच्यामध्ये कोणता असेल शॉर्ट सर्किट हा फॉल्ट काय असेल, मोस्ट सेव्हिअर फॉल्ट असेल. सो दिस इज अबाउट द अल्टरनेटर. देन वी हॅव टू सी द फर्स्ट पॉईंट, दॅट इज द फॉल्ट्स ऑन द अल्टरनेटर. सो सम ऑफ द इम्पॉर्टंट फॉल्ट्स विच मे ऑकर ऑन द अल्टरनेटर आर फेल्युअर ऑफ द प्राइम मोर, देन फेल्युअर ऑफ फील्ड, देन ओव्हर स्पीड, ओव्हर करंट, ओव्हर व्होल्टेज, अनबॅलन्स्ड लोडिंग अँड द स्टेटर वाइंडिंग फॉल्ट. सो दिस इज द फर्स्ट पॉईंट ऑफ अल्टरनेट प्रोटेक्शन ऑफ अल्टरनेटर. इन दॅट सम ऑफ द इम्पॉर्टंट फॉल्ट्स विच मे ऑकर ऑन द अल्टरनेटर आर फेल्युअर ऑफ द प्राइम मोर, देन फेल्युअर ऑफ फील्ड, देन ओव्हर करंट, ओव्हर स्पीड, ओव्हर व्होल्टेज, अनबॅलन्स्ड लोडिंग अँड द स्टेटर वाइंडिंग फॉल्ट. दॅट इज द मोस्ट सेव्हिअर फॉल्ट इज द स्टेटर वाइंडिंग फॉल्ट. सो वी डिस्कस वन बाय वन. इन दॅट फर्स्ट इज द फेल्युअर ऑफ प्राइम मोर. सो फेल्युअर ऑफ प्राइम मोर, वेन द इनपुट टू द प्राइम मोर फेल्स द फेल्स द अल्टरनेटर रन्स एज अ सिंक्रोनस मोटर अँड ड्रॉज सम करंट फ्रॉम द सप्लाय सिस्टीम अँड धिस मोटरिंग कंडिशन इज नोन ॲज द इन्व्हर्टेड रनिंग. तर आपल्याला माहिती आहे की अल्टरनेटर, सपोज आपण जनरेटिंग सिस्टीम कन्सिडर करत असेल तर अल्टरनेटर मेकॅनिकल एनर्जीचं कन्वर्जन कशामध्ये करत असेल, इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये करत असेल. तर अल्टरनेटर रन करण्यासाठी जो आपण प्राइम मोर यूज करत असेल, सपोज तो जर प्राइम मोर फेल झालेला असेल, म्हणजेच फेल्युअर ऑफ प्राइम मोर, मग त्या कंडिशनला फेल्युअर ऑफ प्राइम मोर म्हणजेच काय होतं आहे, इनपुट टू द प्राइम मोर होल्स, म्हणजे जे इनपुट असणार आहे प्राइम मोरला आणि जो प्राइम मोर अटॅच असेल कशाला, अल्टरनेटरला, तर इनपुट टू द प्राइम मोर जर फेल झालेला असेल तर अल्टरनेटर ॲक्ट्स ॲज अ सिंक्रोनस मोटर अँड ड्रॉज सम करंट फ्रॉम द सप्लाय सिस्टीम. म्हणजे जर सिस्टीम आपण कन्सिडर केलेली असेल की जनरेशन, त्याच्या एक प्राइम मोर, प्राइम मोर नंतर अल्टरनेटर आणि अल्टरनेटर नंतर काय असेल सप्लाय सिस्टीम असेल, तर जो प्राइम मोरला येणारा इनकमिंग असेल, म्हणजे सपोज प्राइम मोर जे रन होत असेल, सपोज वॉटरवरती रन होत असेल वॉटरच्या प्रेशरवरती, तर वॉटर प्रेशर जर कमी झालेला असेल किंवा सप्लाय टू द प्राइम मोर फेल्स, जो प्राइम मोर रन होतो आहे तो जर फेल झालेला असेल तर त्या कंडिशनला अल्टरनेटर ॲक्ट्स ॲज अ सिंक्रोनस मोटर आणि त्या कंडिशनला तो काय करतो आहे, जो सप्लाय लागणार असेल तो कुठून घेतो आहे, सप्लाय इट विल टेक द सप्लाय फ्रॉम द इट विल टेक द करंट फ्रॉम द सप्लाय सिस्टीम अँड धिस कंडिशन इज नोन ॲज द इन्व्हर्टेड रनिंग. तर हा एक पॉईंट असेल की फेल्युअर ऑफ प्राइम मोवरमध्ये
तर डिफरेंट केसेस आहेत इन केस ऑफ एन टर्बो अल्टरनेटर, इन केस ऑफ एन हायड्रो जनरेटर अँड इन केस ऑफ एन डिझेल इंजिन. सो इन केस ऑफ एन टर्बो अल्टरनेटर, फेल्युअर ऑफ स्टीम सप्लाय मे कॉज द इन्व्हर्टेड रनिंग अँड इफ द स्टीम सप्लाय इज ग्रॅज्युअली रिस्टोर्ड द अल्टरनेटर विल पिकअप लोड विदाउट डिस्टर्बिंग द सिस्टीम अँड इफ द स्टीम फेल्युअर इज लाईकली टू बी प्रोलॉंगेटेड द मशीन कॅन बी safely isolated by the control room attendant and this condition is relatively harmless, therefore automatic protection is not required. So in case of turbo alternator, जर turbo alternator आपण consider करत असेल तर steam supply जर failure झालेला असेल तर त्या condition ला काय होणार आहे, inverted running होईल आणि steam supply is gradually restored, जर परत restored झालेला असेल तर alternator will pick up the load without disturbing the system. So if the steam failure is likely to be prolongated, the steam failure hi continuously jar hot asel tar machine can be safely isolated by the control room attendant since this condition is relatively harmless. Tar in case of turbo alternator, the steam supply fail zalela asel tar the inverted running condition hoil. Similarly hydro generators asel tar tyachyamade je mechanical device that is protection against inverted running is achieved by the providing mechanical device on the water wheel and when the water flow drops to an insufficient rate to maintain the electrical output, the alternator is disconnected from the system, therefore in this case also electrical protection is not necessary. Suppose hydro generators asel ani hydro generator madhe इन्व्हर्टर रनिंगच्या अगेन्स्ट जर प्रोटेक्शन प्रोव्हाइड करायचं असेल तर एक मेकॅनिकल डिवाइस प्रोव्हाइड करतो आपण वॉटर व्हीलवरती अँड वेन द वॉटर फ्लो ड्रॉप्स टू अन इनसफिशियंट रेट टू मेंटेन द इलेक्ट्रिक आउटपुट द अल्टरनेटर इज डिस्कनेक्टेड फ्रॉम द सिस्टम. तर त्या कंडिशनला सुद्धा आपण काय करू शकतो, अल्टरनेटर आयसोलेट करू शकतो. सिमिलरली डिझेल इंजिन असतील त्याच्यामध्ये जर इन्व्हर्टेड कंडिशन अचीव झालेली असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायला लागेल, this is achieved by applying the reverse power relay to the alternator which isolate the latter during their motoring action. So it is essential that the reverse power relays have time delay in operation in order to prevent the tripping during system disturbance caused by the faulty synchronizing. So फर्स्ट फॉल्ट आपण बघतोय की फेल्युअर ऑफ प्राईम मोवर असेल तर त्याच्यामध्ये फेल्युअर ऑफ प्राईम मोवर म्हणजे काय असेल, सिम्पली प्राईम मोवरचा सप्लाय जर कट झालेला असेल देन तर त्या कंडिशनला जो अल्टरनेटर ॲक्ट होतो तो इन्व्हर्टेड रनिंग अल्टरनेटर सिंक्रोनस मोटर म्हणून ॲक्ट होतो आणि त्या कंडिशनला आपण काय म्हणतो, इन्व्हर्टेड रनिंग म्हणतो. सपोज फॉर एक्झाम्पल आपण तीन अल्टरनेटर कन्सिडर केलेले आहेत की टर्बो अल्टरनेटर असेल, हायड्रो जनरेटर असेल आणि डिझेल इंजिन असेल, तर त्या तिन्ही कंडिशनमध्ये आपल्याला काय करायला लागेल, सेम सिच्युएशन जर ऑकर होत असेल प्रायमर फेल्युअरची तर त्या कंडिशनला आपल्याला काय करायला लागेल, प्रोटेक्शन सिस्टीम प्रोव्हाइड करायला लागेल. म्हणजेच टर्बो अल्टरनेटरमध्ये पण स्टीम सप्लाय कमी होत असेल तर आपल्याला अल्टरनेटर काय करायला लागेल, आयसोलेट करायला लागेल. सिमिलरली हायड्रो जनरेटरमध्ये जर वॉटर फ्लो कमी होत असेल तर त्या कंडिशनला सुद्धा आपल्याला काय करायला लागेल, एक मेकॅनिकल डिवाइस फिट करायला लागेल वॉटर लेवलसाठी आणि त्या कंडिशनला सुद्धा तो आयसोलेट करायला लागेल. अँड सिमिलरली डिझेल इंजिनमध्ये सुद्धा तो आपल्याला काय करायला लागेल, आयसोलेट करायला लागेल. सो दिस इज द फर्स्ट रिझन फॉल्ट ऑफ द फेल्युअर ऑफ प्राईम मोवर. देन सेकंड इज द फेल्युअर ऑफ फील्ड फेल्युअर. सो सेकंड इज द फील्ड फेल्युअर. सो चान्सेस ऑफ द फील्ड फेल्युअर ऑफ द अल्टरनेटर्स आर व्हेरी रेअर अँड इवन इफ डज ऑकर नो इमिडिएट डॅमेज विल बी कॉज्ड बाय परमिटिंग द अल्टरनेटर टू रन without a field for a short period. So it is sufficient to rely on the control room attendant to disconnect the faulty alternator manually from the system busbar. Therefore, it is a universal practice not to provide the protection against this condition. So suppose second jo fault asel to asel failure of the field failure asel tar फील्ड फेल्युअर म्हणजे काय असेल तर ते चान्सेस असणार फील्ड फेल्युअर अल्टरनेटिव्हचे काय असतील ते रेअर असतील आणि त्या कंडिशनला जरी तो फॉल्ट झालेला असेल तर इट विल
does not occur, no immediate damage will be caused by permitting to the alternator. तर त्या कंडिशनला सुद्धा काय नसेल, जास्त डॅमेज होणार नाही आणि त्या कंडिशनला पण कंट्रोल रूम अटेंडंट असेल त्याच्यापासून तो काय करू शकेल, डिस्कनेक्ट करू शकतो. देन थर्ड इज द ओव्हरकरंट. तर ओव्हरकरंटचे रिजन्स काय असतील, तर इट ऑकर्स मेनली ड्यू टू द पार्शल ब्रेकडाऊन ऑफ वाइंडिंग इन्सुलेशन ऑर ड्यू टू द ओव्हरलोड ऑन द सप्लाय सिस्टीम. दोन रिझन्स असतील ओव्हरकरंटचे, तर एक असेल वाइंडिंग इन्सुलेशन आणि दुसरं कोणतं असेल ओव्हरलोड असेल. करंट एक्सेस कधी होणार असेल, ज्यावेळी इन्सुलेशन फेल्युअर होणार असेल, आणि दुसरं काय रिझन असेल ओव्हरलोड कंडिशन असेल. सो ओव्हरकरंट प्रोटेक्शन ऑफ अल्टरनेटर इज कन्सिडर्ड अननेसेसरी बिकॉज ऑफ द फॉलोइंग रिझन्स. सो द मॉडर्न टेंडन्सी इज टू डिझाईन द अल्टरनेटर्स विथ व्हेरी हाय व्हॅल्यू ऑफ इंटरनल इम्पेडन्स सो दॅट दे विल स्टँड अ कम्प्लीट शॉर्ट सर्किट ॲट द टर्मिनल्स फॉर सफिशंट टाइम without serious overheating, and on the occurrence of an overload the alternators can be disconnected manually. तर जो हाय इम्पेडन्स अल्टरनेटर्स असतील त्याचा इम्पेडन्स हा काय असेल, हाय असेल सो दॅट दे विल बी स्टँड ए कम्प्लीट शॉर्ट सर्किट ॲट द टर्मिनल्स फॉर द सफिशियंट टाइम विदाउट सिरियस ओव्हरहीटिंग. आणि सेकंड कोणतं असेल, द डिसअडव्हान्टेजेस ऑफ युझिंग ओव्हरलोड प्रोटेक्शन फॉर अल्टरनेटर इज दॅट such a protection might disconnect the alternators from the power plant power plant bus on account of some troubles outside the plant and therefore interface with the continuity of the electric service. So overcurrent दोन असेल ओव्हरकरंटचे रिजन्स असतील, एक असेल वाइंडिंग इन्सुलेशन आणि दुसरा कोणता असेल सप्लाय सिस्ट ओव्हरलोड कंडिशन्स असतील. तर ते दोन रिजन्स असतील ओव्हरकरंटचे. नाव नेक्स्ट इज द ओव्हर स्पीड. सो द चीफ कॉज ऑफ द ओव्हर स्पीड इज द सडन लॉस ऑफ ऑल द मेजर पार्ट ऑफ द लोड ऑन द अल्टरनेटर. And the modern alternators are usually provided with the mechanical centrifugal devices mounted on their driving shafts to trip the main value of the prime mover when a dangerous overspeed occurs. So, ओव्हरस्पीडचं रिझन काय असेल, तर ऑब्व्हियसली आपल्याला माहिती आहे की ओव्हरस्पीड कधी होणार आहे, ज्यावेळी सडन लॉस होणार असेल अल्टरनेटरवरचा, तर त्या कंडिशनला काय होईल, जो अल्टरनेटर असेल तो ओव्हरस्पीडनं रन होणार असेल, म्हणजेच अल्टरनेटर प्राईम ओव्हर अल्टरनेटर आणि अल्टरनेटर नंतर काय असेल सप्लाय सिस्टीमला. तर सप्लाय सिस्टीम म्हणजे सडन लॉस जर झालेला असेल सप्लायमध्ये, फेल्युअर झालेलं असेल, तर त्या कंडिशनला काय होणार आहे ओ अल्टरनेटर काय होणार आहे ओव्हर स्पीड होणार आहे. सो मॉडर्न अल्टरनेटर्स आर युजली प्रोव्हाइडेड विथ द मेकॅनिकल सेंट्रिफ्युगल डिव्हायसेस माउंटेड ऑन देअर शाफ्ट्स टू ट्रिप द मेन व्हॅल्यू ऑफ द प्राइम मूव्हर व्हेन द डेंजरस ओव्हर स्पीड ऑकर्स. तर ओव्हर स्पीड होणार आहे त्या कंडिशनला अल्टरनेटर काय होणार आहे ओव्हर स्पीड होणार असेल. देन नेक्स्ट असेल ओव्हर व्होल्टेज असेल. तर ओव्हर व्होल्टेजचं रिझन काय असेल, तर फील्ड एक्सायटेशन सिस्टीम ऑफ द मॉडर्न अल्टरनेटर्स इज सो डिझाईन दॅट ओव्हर व्होल्टेज कंडिशन्स ॲट अ नॉर्मल रनिंग स्पीड्स कॅन नॉट ऑकर. हॅवर ओव्हर व्होल्टेज इन अन अल्टरनेटर ऑकर्स वेन स्पीड ऑफ द प्राईम मूव्हर इन्क्रीजेस ड्यू टू द सडन लॉस ऑफ द अल्टरनेटर लोड. तर त्यालाच रिझन असेल की ओव्हर व्होल्टेजचं रिझनसुद्धा काय असेल, ओव्हर व्होल्टेज इन अन अल्टरनेटर ऑकर्स व्हेन स्पीड ऑफ द प्राईम मूव्हर इन्क्रीजेस ड्यू टू द सडन लॉस ऑफ द अल्टरनेटर लोड. म्हणजेच अल्टरनेटर लोडवरचा जर लॉस होत असेल, तर त्या कंडिशनला ओव्हर स्पीड झाल्यामुळं काय होणार आहे ओव्हर व्होल्टेज होणार आहे. देन नेक्स्ट असेल अनबॅलन्स्ड लोडिंग. अनबॅलन्स्ड लोडिंग म्हणजे काय असणार आहे, देर आर डिफरंट फेज करंट्स इन द अल्टरनेटर अँड अनबॅलन्स्ड लोडिंग अरायजेस फ्रॉम द फॉल्ट्स टू अर्थ ऑर फॉल्ट between the phases on the circuit external to the alternator. The unbalanced currents, if currents is allowed to proceed, then severely burn the mechanical fixings on the rotor core or damage the field wind. Unbalanced, त्याचा वर्ड मीनिंग कसं आहे, बॅलन्स्ड आहे अनबॅलन्स्ड. अनबॅलन्स्ड म्हणजे काय असणार आहे, डिफरंट फेज करंट्स असणार आहेत अल्टरनेटरमध्ये. सो अनबॅलन्स्ड लोडिंग मीन्स दॅट देअर आर डिफरंट फेज करंट्स इन द अल्टरनेटर. सो डिफरंट फेज करंट्स
जर होत असतील तर त्या कंडिशनला आपण अनबॅलन्सड कंडिशन म्हणतोय. आणि ती कंडिशन कशामुळे येणार आहे तर डिफरंट फॉल्ट्स असतील, म्हणजेच कोणते फॉल्ट्स असतील तर अर्थ फॉल्ट असेल किंवा फॉल्ट बिटवीन फेजेस असतील, तर त्याच्यामुळे काय होणार आहे अनबॅलन्सड कंडिशन काय होणार आहे प्रोव्हाइड होणार आहे. देन लास्ट इज द स्टेटर वाइंडिंग फॉल्ट्स. सो स्टेटर वाइंडिंग फॉल्ट्स, दीज फॉल्ट्स ऑकर्स मेनली ड्यू टू द इन्सुलेशन फेल्युअर ऑफ द स्टेटर वाइंडिंग. And the main types of the stator winding faults is are the first is the fault between phases and count, then fault between phases, and third is the interturn fault. So most severe fault or the dangerous faults on the alternator is the stator winding faults, and these faults occurs mainly due to the insulation failure of the stator winding. इन्सुलेशन फेल्युअर होत असेल तर त्या कंडिशनला हे फॉल्ट्स ऑकर होतील. तर ते कोणते फॉल्ट्स असतील तर फॉल्ट बिटवीन फेज अँड ग्राउंड असेल किंवा बिटवीन द फेजेस असेल किंवा इंटरटर्न फॉल्ट असेल. सो द स्टेटर वाइंडिंग फॉल्ट्स आर द मोस्ट डेंजरस अँड लाईकली टू कॉज द कन्सिडरेबल डॅमेज टू द एक्सपेन्सिव्ह मशिनरी. देअर फोर ॲटोमॅटिक प्रोटेक्शन इज ॲब्सोल्युटली नेसेसरी टू क्लिअर सच फॉल्ट्स इन द क्विकेस्ट पॉसिबल टाईम इन ऑर्डर टू मिनिमाइज the extent of the damage. For protection of alternators against such faults, different method of protections MERS price system is mostly commonly employed for its greater sensitivity and the reliability. So stator winding fault hi kay asel dangerous asel ani automatic protection apnala provide karayla lagel to kick the fault as soon as possible, as quickly as possible, to minimize the damage to the system. So these are the different faults on the alternator. In that, first is the failure of prime mover. Jar failure hot asel tar ji condition honar ahe kiwa alternator act hot asel synchronous motor, tya condition la inverted running mhantoy apan. Ani second asel failure of prime mover, failure of field asel tar failure of field honyache chances kay astil, kami asel. म्हणजे तो फॉल्ट होण्याचे चान्सेस कमी असेल, रेअर असतील, आणि जे काय डॅमेज होणार आहे ते सुद्धा काय नसणार आहे, इट विल नॉट बी कन्सिडरेबल डॅमेज नसेल की. आणि त्याच्यासाठी आपण जे रिले सिस्टीम त्याच्यासाठी जो अटेंडंट असेल तो आपण इट विल बी डिस्कनेक्ट द फॉल्ट अल्टरनेटर मॅन्युअली फ्रॉम द सिस्टीम बसबार. त्याच्यानंतर असेल ओव्हरकरंट होण्याचे दोन रिझन्स असतील. एक तर असेल ओव्हरलोड असेल किंवा काय असेल वाइंडिंग इन्सुलेशन फेल्युअर असेल, तर त्या कंडिशनला ओव्हरलोड कंडिशन ओव्हरकरंट होणार आहे. ओव्हरकरंटनंतर असेल ओव्हरस्पीड असेल, तर ओव्हरस्पीडचं रिझन असेल की सडन लॉस ऑफ द मेजर पार्ट ऑफ द लोड ऑन द अल्टरनेटर. अल्टरनेटरवरचा जर लॉस लोड असेल तर सडन लॉस होत असेल तर त्याला आपण म्हणू शकतो आहे की ओव्हरस्पीड. त्याच्यानंतर ओव्हरवोल्टेजचं रिझनसुद्धा तेच असेल की ओव्हरवोल्टेज स्पीड ऑफ द अल्टरनेटर इन्क्रीजेस ड्यू टू द सडन लॉस ऑफ द अल्टरनेटर. म्हणजे त्याकडली ओव्हर स्पीड त्याच्यामुळेच काय होणार आहे ओव्हरवोल्टेज कंडिशन ऑकर. अनबॅलन्सड लोडिंग असेल, डिफरंट फॉल्ट्स होत असतील, फेज टू ग्राउंड असेल, फेज टू फेज फॉल्ट असेल, तर त्या कंडिशनला अनबॅलन्सड लोडिंग होईल. आणि लास्ट असेल स्टेटर वाइंडिंग फॉल्ट, हा डेंजरस फॉल्ट असेल, आणि त्याच्यामध्ये फॉल्ट बिटवीन फेज असेल, फेजेस अँड ग्राउंड फॉल्ट बिटवीन फेजेस, इंटरटर्न फॉल्ट. सो दीज आर द स्टेटर वाइंडिंग फॉल्ट. सो दिस इज द फर्स्ट पॉइंट ऑफ द protection of alternator, that is the different faults on the alternator. So in that, first is the failure of prime mover, failure of field, overcurrent, overspeed, overvoltage, unbalanced loading, and the stator winding fault. So these are the different faults on the alternator. Then so we have to provide the protection to the alternator against these faults. So in next lecture we start with the protection schemes applied for the alternator. Thank you.